नमस्कार विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, विस्कूलच्या क्रॅश कोर्समध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आपण इयत्ता 10वीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 यामधील 1 ते 10 प्रकरणाचा संपूर्ण असा सविस्तरपणे अभ्यास केला. यामध्ये आपण महत्त्वाचे प्रश्न असतील, महत्त्वाच्या संकल्पना असतील याबाबत संपूर्ण चर्चा केली. आता आपण या तासिकेमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 मधील प्रश्नपत्रिका बोर्डाची कशी विचारली जाते, त्या प्रश्नपत्रिका आपण कशी सोडवली पाहिजे या संदर्भात सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तर सुरुवात करूया म्हणून, तर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक देण्यात आलेली आहे. ती लिंक म्हणजे तुमची अटेंडन्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमची अटेंडन्स तिथे नोंदवल्यानंतर तुम्हाला माहिती जाईल की अटेंडन्स नोंदवणे का महत्त्वाचं आहे, कारण विस्कूलने एक स्कॉलरशिप अरेंज केलेली आहे. त्या स्कॉलरशिपच्या संदर्भात जो विद्यार्थी व्ही स्कूलचे संपूर्ण तासिका क्रॅश कोर्स हा अटेंड करेल आणि चांगले गुणानुक्रमे मार्क मिळवेल त्या व्यक्तीला किंवा त्या विद्यार्थ्याला व्ही स्कूल स्कॉलरशिप देणार आहे. म्हणून आपली अटेंडन्स देणं खूप गरजेचं आहे. तर बघा, विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 ही प्रश्नपत्रिका 39 मार्काला विचारली जाते. त्यामधील बघा, सूचना खूप महत्त्वाच्या असतात. अगोदर आपण प्रश्नपत्रिका हाती आपल्या हातात आल्यानंतर 5 मिनिटं अगोदर आपण त्या सूचना संपूर्ण वाचून घ्यायला पाहिजे. सूचना काय असतात तर बघा की सर्व प्रश्न सोडवणे आवश्यक असतात. त्यानंतर आपल्याला गणक यंत्राचा वापर करता येणार नाही, म्हणजे आपण कॅल्क्युलेटर वापरू शकत नाही. प्रश्नांच्या उजवीकडे दिलेल्या संख्या पूर्ण गुण दर्शवितात. बघा, जसे की या प्रश्नामध्ये ही 5 अंक दिलेला आहे. हा 5 अंक म्हणजे ह्या प्रश्न 1 याचं संपूर्ण गुण हे दर्शवत असतात. त्याच पद्धतीने प्रत्येक बहुपर्यायी प्रश्नाच्या उत्तराचे प्रश्न क्रमांक 1 अ मूल्यमापन केवळ प्रथम प्रयत्नातील पर्यायी ग्राह्य धरून केले जाईल. म्हणजेच याचा अर्थ असा की तुम्ही उदाहरणार्थ हा एक प्रश्न आहे आणि या मेंडेलियोच्या आवर्त सारणीतील मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या टिंबटिंब ते आवर्ती फल असतात, हे जर आपल्याला सोडवायचं असेल. आता काही विद्यार्थ्यांनी सपोज घनता दिलं, ते चुकलं आणि नंतर आपण हे खोडून अणुवस्तुमानांक लिहिलं किंवा अणुअंक लिहिलं, तर जे पहिलं उत्तर तुम्ही लिहिलेलं असेल तेच ग्राह्य धरल्या जाईल. त्यानंतर अन्यथा तुम्ही दुसरे उत्तर खोडून लिहिलं तर ते चुकीचं उत्तर पकडल्या जाईल, हे लक्षात ठेवा. बहुपर्यायी प्रश्नाचे उत्तर लिहिताना उपप्रश्न क्रमांक लिहून त्याच समोर अचूक पर्यायाचे वर्णाक्षर जसं की अ ब क आणि ड असे लिहावे. उदाहरणार्थ 1 अ 2 ब 3 क असं लिहिलं तरी चालेल. त्याच पद्धतीने आवश्यक तिथे शास्त्रीय व तांत्रिकदृष्ट्या योग्य नामनिर्देशिक आकृत्या काढायच्या आहे, ह्या आपल्याला दिलेल्या सूचना आहे. तर बघा, याची रूपरेषा कशी असते रे? तर बघा, प्रश्न पहिला त्यातला अ भाग, एकूण किती प्रश्न विचारलेले 5, एक कंपल्सरी एक एक गुणाला एक प्रश्न असतो लक्षामध्ये. हे प्रश्न सोडत असताना काळजीपूर्वक सोडायचे, कारण आपल्याला जे योग्य वाटते उत्तर तेच उत्तर पहिल्यांदा टिक करायचं असतं, लिहायचं असतं, जेणेकरून तुम्ही हे उत्तर खोडून दुसरं उत्तर लिहिलं तर ते जे पहिले उत्तर लिहिलं असेल तेच उत्तर ग्राह्य धरलं जाते. त्यानंतर बघा, आपण अभ्यास केलेला आहे की मेंडेलियोच्या आवर्त सारणीतील मूलद्रव्याचे गुणधर्म हे त्याच्या टिंबटिंब आवर्ती फल असतात. कशाचे असतात रे? तर अणुअंकाचे असतात. लक्षामध्ये की अणुवस्तुमानाचे असतात, हे तुम्ही अभ्यासलेलं आहे. त्याच पद्धतीने प्रश्न 1 मध्ये 2 प्रश्न असतात, उपप्रश्न असतात बी आणि ए आणि बी, हे दोघं 5-5 गुणांना असतात. म्हणजे आपण एकूण 10 गुण इथंच प्राप्त करत असतो की पहिला प्रश्न पहिला आणि प्रश्न पहिल्यातला अ आणि ब यामध्ये 5-5 गुण अत्यंत सोपे प्रश्न असतात आणि ते प्रश्न आपण सोडवल्यानंतर आपल्याला सहज 40 पैकी 10 मार्क इथं मिळवले जातात. म्हणजे या विषया विज्ञान विषयामध्ये आपण पैकीच्या पैकी मार्क पाडू शकतो. त्या कशा दृष्टीने? तर आपण पहिला प्रश्न जर व्यवस्थित सोडवला तर आपल्याला 10 पैकी 10 गुण मिळत असतात. आणि हे प्रश्न विचारण्यासाठी पहिले 5 हे रिकाम्या जागा विचारल्या जातात. त्यानंतर पहिल्या प्रश्नामधील बी प्रश्न हा, त्यामध्ये उपप्रश्न कुठले असतात? वेगळ्या घटक ओळखा असतील, सहसंबंध जुळा असेल किंवा चूक की बरोबर असेल आणि जोड्या जुळवा असेल किंवा एका वाक्यात उत्तर लिहा असं सुद्धा तुम्हाला विचारलं जाईल. आलं लक्षामध्ये? तर म्हणजे ए आणि प्रश्न पहिल्यातला ए आणि बी यामध्ये आपल्याला 5-5 मार्काचे विचारलं जातं आणि हे विशिष्ट प्रत्येक प्रकरणाचा तिथे सर्वसमावेशक विचार करून ते प्रश्न विचारलेले असतात. उदाहरणार्थ पहिला प्रश्न मेंडेलियोचे आवर्त सारणी प्रकरण, दुसरे आवर्ती सारणीचे वर्गीकरण या प्रकरणातील, दुसरा आहे उष्णता या प्रकरणातील प्रश्न विचारलेला आहे, तिसरा प्रश्न तोच पद्धतीने आपण की भिंगे व त्याचे उपयोग या प्रकरणातील विचारलेला आहे, त्याच पद्धतीने सगळ्यात शेवटचं प्रकरण म्हणजे अवकाश मोहिमा
यामधील आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर धातू आणि अधातू यामधील धातू वेगळी करण्याची पद्धत कोणती आहे. विल्फी टेबल पद्धत ही टिंबटिंब प्रकारची विलगीकरणची पद्धत आहे. तर कशाची, चुंबकीय प्रकारची आहे का, फेनतारण पद्धती आहे का, गुरुत्वीय आहे का, हे आपण त्या प्रकरणामध्ये अभ्यासलेलं आहे. हे प्रश्न सोडवण्यासाठी ही तासिका बघत असताना आपण मागील संपूर्ण 10 तासिका जे दिलेले आहे, 10 प्रकरणं जे शिकवलेले, ते प्रकरण आपण परत परत व्हिडिओ बघितला तर आपल्याला पटकन हे सगळं संपूर्ण गुणे मिळवता येतात. त्यानंतर आहे ब भाग, खालील प्रश्न ओळखा किंवा सोडवा. वेगळा घटक ओळखा असेल, सहसंबंध ओळखा असेल, चूक की बरोबर असेल. लक्षामध्ये आता उदाहरणार्थ बघा की सहसंबंध ओळखा. अल्किन कार्बन कॉपर सिंगल बॉन्ड, अल्काइन कार्बन कार्बन ट्रिपल बॉन्ड. सोपं आहे आलं लक्षामध्ये. नंतर आहे चूक की बरोबर. प्रत्यावर्ती विद्युतधारेची वारंवारता 50 हर्ट्स इतकी असते, बरोबर. हे आपल्याला उत्तराकडे सोडवता आले पाहिजे. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा सुरू होतो. बघा प्रश्न आपण प्रश्न बदलायला सोडत असताना प्रत्येक प्रश्न हा वेगळ्या पेजवरती सोडवायचा असतो. उदाहरणार्थ पहिला प्रश्न पहिल्या पेजवर सुरू केला की प्रश्न पहिला दिलेल्या पर्यायापैकी योग्य क्रमांकाचं क्रमांक लिहा. म्हणजेच काय, हा पहिला प्रश्न. नंतर मग एका पेजवर संपल्या दुसऱ्या पेजवर अर्धा आल्यानंतर लगेच दुसरा पेज घ्यायचं का, तर नाही. त्याच पेज खाली तोच प्रश्न आहे, त्याचा भाग हा वेगळा आहे, फक्त बी भाग आहे. आल पद्धतीने अशा पद्धतीने आपण प्रश्नपत्रिका सोडवत असतो. त्याच पद्धतीने दुसरा प्रश्न आहे बघा की शास्त्रीय कारणे लिहा. तर शास्त्रीय कारणे लिहा म्हणजेच काय, की आपण हे प्रत्येक तासिकेला बघितलेलं आहे. उदाहरणार्थ त्याच्यात दिलेलं आहे बघा की एकाच घनातील मूलद्रव्याचे संयोजन समान असते. कोणत्या घनाची, तिसऱ्या घनातील, सातव्या घनातील मूलद्रव्याची संयोजन ही सारखी असते. किंवा वस्तूचे वजन स्थल परत्वे बदलते मात्र वस्तुमान सर्वत्र स्थिर राहते. हे याचं शास्त्रीय कारण काय, तारे लुकलुकतात पण ग्रह आपणास लुकलुकतात दिसत नाही का, नाही कारण ग्रह परिभ्रमण करत असतात, तारे ग्रह परिभ्रमण करत असतात का. हे सगळे शास्त्रीय कारणे आपण या प्रकरणामध्ये दिलेले किंवा तासिकेमध्ये दिलेले आहे. त्या सर्वांचा एकत्रित आपण अभ्यास करायचा आहे. आपल्या तासिका आपण जे शिकवलेले तासिका असतील पहिल्या प्रकरणापासून ते 10व्या प्रकरणापर्यंत एकूण असे 10 तासिकांचे 10 व्हिडिओज आपल्या चॅनलवरती देण्यात आलेले आहे. तो प्रत्येक व्हिडिओ आपण परत परत बघून आपण तो प्रश्नपत्रिका सहजपणे सोडवू शकतो. आणि हे आपल्याला शास्त्रीय कारणे द्या एकूण 4 गुणांना विचारले जातात. आणि आपल्याला कोणतेही 2 प्रश्न आपल्याला सोडवायचे असतात, म्हणजे 3 चे 3 कंपल्सरी नाही, तर या 3 पैकी 2 कुठलेही सोडवायचे असतात. की जे आता यामध्ये चॉईस आपली असते, कोणता प्रश्न आपण चांगल्या पद्धतीने सोडवू शकतो किंवा मांडू शकतो, त्यापैकी आपल्याला 2 प्रश्न सोडवायचे, एक स्किप करायचा असतो. त्यानंतर आहे यामधला बी भाग विचारला असतो की कोणतेही खालीलपैकी उपप्रश्न सोडवा. कोणतेही 3 सोडवायचे असतात. मग यामध्ये प्रश्न दिलेले असतील. आता पहिला प्रश्न दिलेला आहे बघा की 5 केजी वस्तुमान असलेल्या पाण्याचे तापमान 20 अंश सेल्सिअस पासून 100 अंश सेल्सिअस पर्यंत वाढल्यास किती उष्णता लागेल. आता हे आपण पाण्याचे असंगत आचरण शिकत असताना हे उदाहरण सोडून बघितलेलं आहे. मग हे उदाहरण सोडून बघितलं आहे तर मग हे कसं समजेल आपल्याला, तो व्हिडिओ बघायचा. उष्णता हे प्रकरण बघायचं आणि त्यामध्ये ते उदाहरण आपण सोडून बघायचे. आल लक्षामध्ये. त्यानंतर आहे हा कुठला आहे, तर फ्लेमिंगचा डावे उजव्या हाताचा नियम आहे. आल लक्षामध्ये. मग फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम काय, आकृतीचं निरीक्षण करायचं. मी त्या तासिका शिकवत असताना सुद्धा हे आकृती दाखवून तुम्हाला सांगितलेलं की असा अशा पद्धतीने जाऊ प्रश्न हा तुम्हाला विचारला जातो. बघा विचारला गेलेला आहे की नाही, तर बघा की यामध्ये काय, फक्त रिकामे जोडायला भरायचे आहे की विद्युत वाहकाची गती, विद्युत वाहकाचे क्षेत्र, चुंबकीय क्षेत्र, हे 2 जागा भरल्या तुम्हाला 2 मार्क मिळून जातील. त्यानंतर आहे खालील उष्णतेचा हे प्रकरणावरती आलेख आहे. खालील आलेखाचे निरीक्षण करावं, प्रश्नाचे उत्तर द्या. सोपं आहे की काय, की सदरचा आलेख कोणत्या प्रक्रियेचा बोध होतो, तर कोणत्या पाण्याचे असंगत आचरण. आलं लक्षामध्ये. त्यानंतर आहे ही प्रक्रिया कोणत्या तापमाना दरम्यान घडते, कोणत्या तापमाना 0 अंश सेल्सिअस ते 4 अंश सेल्सिअस. सोपं आहे. आलं लक्षामध्येच काय. आणि यामध्ये तुम्हाला याचे 2 मार्काला प्रश्न विचारलेला आहे. आणि चौथा प्रश्न कोणता आहे की खालील रासायनिक अभिक्रिया पूर्ण करा, किती सोपी आहे, विस्थापन अभिक्रिया आहे. आणि लक्षामध्ये काय आहे की CuSO4 एक्वियस प्लस FeS हे काय याचे एकक लिहायचे असतात. मग काय तयार होईल, तर FeSO4 प्लस Cu. सोपं आहे. नंतर आहे समिश्रीकरण म्हणजे काय, धातूचे प्रकरण आहे की त्या प्रकरणामध्ये दिलं की समिश्रीकरण म्हणजे काय, की संपूर्ण स्टील हे समिश्रीकरणाचं एक उदाहरण आहे. त्यानंतर आहे बघा तिसरा प्रश्न काय झाला, खालील उपप्रश्न सोडवा. कोणतेही 5, आता कोणतेही 5, प्रत्येक प्रश्न हा 3 मार्काला विचारला गेलेला आहे. यामध्ये
अत्यंत सोपे सोपे प्रश्न विचारतात की एका मुद्राचे इलेक्ट्रॉन स्वरूपण 2 8 2 असे आहे, त्यावरून खालील प्रश्नाचे उत्तर द्या. आता 2 8 2 कशाचं आहे रे? तर सोडियमचं किती आहे? 11 आहे. मॅग्नेशियमचं किती आहे? 12 अणुअंक आहे. म्हणजेच काय, यांची बेरीज करायची किती होते? 10 2 12, म्हणजे मॅग्नेशियमचं आपल्याला विचारलेलं आहे. म्हणून या मूलद्रव्याचे अणुअंक किती येईल? तर 12 हा या मूलद्रव्याचा अणुअंक येईल. मुळात हा मूलद्रव्य कुठला? तर मॅग्नेशियम हा मूलद्रव्य आहे. त्यानंतर या मूलद्रव्याचा गण कोणता कोणत्या गणामध्ये येतो? लक्षामध्ये, आपण मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण यामध्ये शिकलेलो आहोत. पहिला गण देतो का, तिसऱ्या गण देतो का, दुसऱ्या गण देतो, हे आपण अभ्यासाचं आहे. हे मूलद्रव्य कोणत्या आवर्तनात येतात, कोणत्या आवर्तनामध्ये येतात, हे सगळं आपल्याला पाहायचं आहे. गण किती आहे आणि आवर्त किती आहे आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर केपलरचा नियम तुम्हाला विचारलेला आहे की केपलरचा नियम ओळखायचा आहे की 3 नियम स्पष्ट करायचे. सोपा आहे. पहिला नियम काय असतो की संपूर्ण पूर्ण ग्रहामध्ये सूर्य त्याच्या मुख्य नाभेवरती असतो, हा झाला पहिला नियम. दुसरा नियम काय की प्रत्येक ग्रहाचं सापेक्ष अंतर हे सारखंच असतं, हा दुसरा नियम. तिसरा नियम काय असतो, टी वर्ग इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आर क्यूब, आल लक्षामध्ये. हा तिसरा नियम आहे, अत्यंत सोपे नियम आहे. त्यानंतर आहे एक उतारा दिलेला आहे तुम्हाला, खालील उतारापासून खालील प्रश्न लिहायचे की ते सोपं आहे. हा काय की इलेक्ट्रिसिटी हे जे प्रकरण होतं आपलं, त्या प्रकरणावरती हा प्रश्न विचारलेला आहे. त्यानंतर आहे प्रकाशाचं आवर्त अपवर्तन, यामधील एक प्रश्न तुम्हाला, ही आकृती मी स्पष्ट करून सांगितलेली आहे माध्यमांच्या संदर्भातील की आकृतीतून कोणत्या क्रियेचा बोध होतो, तर प्रकाशाचं अपवर्तन या क्रियेचा बोध होतो. या क्रियेचे कोणते नियम आहे? तर 2 नियम आहे आल लक्षामध्ये की आपण आपाती बिंदू आणि परावर्तित किरण आल लक्षामध्ये यांच्या संदर्भात तुम्हाला माहिती द्यायची आहे. त्याच पद्धतीने कृत्रिम उपग्रह म्हणजे काय, इयत्ता सॉरी प्रकरण 10 यामधील हा प्रश्न आहे. त्यानंतर आहे हायड्रोकार्बन म्हणजे काय, दोन त्याचे प्रमुख 2 प्रकार कोणते, संतृप्त असंतृप्त कोणते हायड्रोकार्बन, तर दैनंदिन जीवनामध्ये कोणते 2 कार्बन संयुगे आपण वापरतो. साधे सिंपल तुम्हाला सांगितलं, मीठ NaCl हे 1 कार्बन संयुग आहे, ते पण आपण वापरत असतो आल लक्षामध्ये. आता नंतर हे की अभिक्रियाशीलता, हे तुम्हाला आकृती मी प्रत्येक पाठामध्ये किंवा प्रत्येक तासिकेमध्ये तुम्हाला ही आकृती स्पष्ट करून दाखवलेली आहे, आणि या आकृती असा याने तुम्हाला प्रश्न उत्तर लिहायची आहे हा लक्षामध्ये, अत्यंत सोपं आहे. त्यानंतर आहे कार्बनी पदार्थ, यामध्ये कार्बनची अणुशृंखला विचारलेली आहे आल लक्षात, याची अणुशृंखला किती येईल हे काढायचं, फक्त या रिकाम्या जागा आपल्याला भरायच्या असतात. ही आकृती जशी जशी काढायची असते, आणि हे जे जिथं डॅश दिलेला आहे बघा, जिथं डॅश दिलेला आहे ती डॅश दिलेली आकृती आपल्याला काढायची असतात आल लक्षामध्ये. याच पद्धतीने हा प्रश्न किती मार्काला विचारलेला आहे, 15 मार्काला. एकूण किती सोडवायचे आपल्याला? 5 सोडवायचे. मग इथे आपल्याला 7 प्रश्न दिलेले असतात, म्हणजे आपल्याला 2 प्रश्न हे एक्स्ट्रा दिलेले असतात, त्यामध्ये आपल्याला 5 एकूण सोडवायचे असतात आल लक्षामध्ये. नंतर चौथा प्रश्न असतो की कोणताही एक उपप्रश्न सोडवायचा असतो, म्हणजे एकूण आपल्याला 5 मार्काला 1 प्रश्न दिलेला आहे. त्या 5 मार्काच्या 1 प्रश्नापैकी आपल्याला एकूण प्रश्न कोणताही 1 प्रश्न सोडवायचा असतो. मग एक असेल एक मानवी डोळ्याची आकृती काढा, त्याचे उपप्रश्न दिलेले असतील, किंवा खालील आकृतीचे निरीक्षण करून त्या आकृतीचे बघून त्यामधील उत्तरे आपल्याला सोडवायची असतात. अशा एकूण आपल्याला एकूण हा पेपर 40 गुणांना विचारला जातो, आणि ऑप्शनमध्ये गुण जर विचारात घेतले आपण, तर ऑप्शनमधले गुण हे एकूण 60 असतात, आणि एकूण गुण मूळ गुण हे 40 असतात. अशा पद्धतीने आपण प्रश्नपत्रिका सोडवू शकतो, अशी विज्ञान एकची प्रश्नपत्रिका आहे. आणि यामध्ये आपण जे शिकवलेलं आहे पहिल्या प्रकरणापासून ते 10 प्रकरणापर्यंत, ते संपूर्ण जे आपण तासिकेला घेतलेले तेच उपघटक तेच टॉपिक या प्रश्नपत्रिकेमध्ये विचारलेले आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ही प्रश्नपत्रिका तुमच्या रेफरन्ससाठी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रश्नपत्रिका पण मिळेल, आणि तुम्हाला ते प्रश्न कसे सोडवायचे ते पण तुम्हाला समजेल, आणि प्रत्येक व्हिडिओ आपण आपला बघायचा असतो. धन्यवाद.